काढले त्यांनी शाळा कुणासाठी? मुलींसाठी. तेव्हा मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता, त्यावेळेस त्यांनी माहिर कॉम्पिटिशन सॉरी लागले तुला काही बोलायचं का अजून? यानंतर कोण आहे? आप क्या बन के आए हो? माइक दे. प्रिंसेस हाँ प्रिंसेस रानी बनी है। कहा की रानी हो? सही विश्व की? यस यस. जोर से बोलो ना, डर क्यों रहे यार? यस दिखाओ करके कुछ है आपके पास मैजिक? नो मैजिक प्रिंसेस नहीं करती, परिया करती है. वदकर धरा ऐकून येते द्वारात सांग. संस्कृती वदकर धरा संस्कृती. तू काय बनवून आली? बानू हा? बानू बानू. खंडरावची बानू. तू नाचणार आहे का? नाही नाचणार आहे. जोरदार टाळ्या संस्कृती धारणेसाठी. तू काय बनवून आली? माऊ महाराष्ट्रीयन. महाराष्ट्रीयन मेकअप. कोणची फुकी दियो ଟିକେ बाबा कोणची फुकी दियो तांबे फर्स्ट शाळेचं नाव राहते का? कोण करिवो तमे? कुठल्या शाळेत? हे कॉकरोच बाहरिवो. टपरीवाला. नवीनच शाळा आहे. काय बोलायचं तुला? काय सांगायचं का आम्हाला? गणपती कसे बसवायचे, काय मिरवणूक कधी काढायची? मी सांगितलं तुझ्या टाइम सगळ्यांनी गप्प बसायचं ना. ज्याचा अरे पंढरपूर विठोबा आणि कोरोना एकत्र आले कसं काय होईल? आपण ज्यांचं मंदिर बंद केलं आलं सर साई विश्व. मग इकडे चांगले साईन भागवत चांगले. साईंसाठी जोरदार टाळ्या. घरू काढी. तू कुठल्या भूमिकेत आलाय? काय आहे कोरोना? व्हायरस व्हायरस. हा म्हणजे भाजीला वापरून येतो का? नाही त्याचं काय? तमे करिवो. खूप छान. माहिर डान्स. सब खुली खुला देलानी माही.
ताकू भी पूरा विरक्त लगिलानी थाऊ दिन चलो घर आम घर कहीं घर कहीं आम घर कहीं आम घर पापा को बुलाओ जाओ आही एबे ड्रेस चेंज करिवे उफ बहुत राति हो गलानी ओ रुआ रुआ पापा खोली देवे हाँ हाँ बाबा तुम केमिति गणपति डांस करथलो ताको पूरा विरक्त लागिलानी हे जाने डेई डेई आसिलानी केते डांस करलानी से आज बाबा तुम कौन बनिथिलो हां कान्हा बाबा रे हां कान्हा बेसो बाबा कान्हा बेचो आ गुड नाइट कह दियो समस्त को तुम ड्रेस अरे ड्रेस अच्छी तुम तो रखुची फ्रेंड्स गुड नाइट बहुत राति हो गलानी अबे माही सोइबो